मला लहानपणापासून कफ तयार आहे छातीत आणि मला बराच आजार झाला, टायफॉईड झालाय, निमोनिया झालाय. परत मला छातीचे बरेचसे कफ वगैरे सतत चालू असायचा. पाय दुखायचे किंवा माझ्या मानेचे त्रास होते, मायग्रेन. तर मी सतत भरपूर औषधं घेतली. ॲलोपॅथीची झाली, होमिओपॅथिक झालं. आयुर्वेद पण झालं माझं बरेच वर्ष. तर ते घेऊन मला काहीच म्हणजे काहीच काही उपयोग झाला नाही. सध्या मी बंद केलं होतं. पण इथे आल्यानंतर माझ्या मुलीनी सांगितलं, की डॉक्टर खूप छान आहे. अ, आपल्या प्रणव क्लिनिकमध्ये आले मी. मुलगी पण औषधं घेते तिथून. तर तिथून मला एकदा 8 दिवसाची औषधं चालू केली. मला 8 दिवसात बराच फरक झाला. मग माझी ट्रीटमेंट सुरू झाली. वमन झालं. परत नसे झाल्या आता आणि विरेचन करायचं आहे आणि हे म्हणजे सगळे ट्रीटमेंट करता मला आता एवढं छातीमध्ये क्लीन वाटतंय, बरं वाटतंय, की मला आता खूप थँक्स म्हणायला लागतं डॉक्टरना, की मला खूप बरं वाटतंय. लहानपणापासूनचा जो त्रास माझ्या छातीत खड्डे झालेले अक्षरशः त्याच्यामध्ये कफ जमायचा दरवेळेला आणि ताप यायचा वरच्या थंडी पावसामध्ये. या औषधाने मला खूप गुण आला, खूप बरं वाटलं आणि खूप छान वाटलं. त्याच्यावर थँक्स डॉक्टर प्रीतींना. ती स्टार्ट केल्यापासून जे मला औषधाने गुण आलं, ते आतापर्यंत म्हणजे या 2 महिन्यात 2-3 महिने व्हायला आले. खूप छान औषधाचे गुण आहेत त्यांना मला. छान झोप लागते, मान दुखायची, मायग्रेन होतं मला, पाय सुजायचे. तर माझं सगळं थांबलंय ते अक्षरशः त्या औषधामुळे.